अंडा आधी की कोंबडी, अंडा आणि कोंबडीचा वाद मिटला. ब्रिटनच्या संशोधकांनी दिले पुरावे. जगात असे काही प्रश्न आहेत ज्यांची उत्तरं शतकानुशतकं मिळू शकलेली नाहीत. यातलाच एक कळीचा मुद्दा म्हणजे अंडा आधी की कोंबडी. अगदी अकबर बिरबलाच्या गोष्टीपासून तमाशातल्या सवाल जवाबापर्यंत हा प्रश्न विचारला गेला आणि सगळेच निरुत्तर झाले. मात्र ब्रिटनच्या संशोधकांनी हे कोडं उकलल्याचा दावा केलाय. इतकंच नाही तर आपल्या दाव्याला वैज्ञानिक आधार असल्याचंही या संशोधकांचं म्हणणं आहे. डेली एक्सप्रेसच्या वृत्तानुसार ब्रिटनमधील शेफील्ड आणि वार्विक विद्यापीठातील अनेक प्राध्यापकांनी अंडी आणि कोंबडीच्या प्रश्नावर संशोधन केलं. प्रदीर्घ अभ्यासानंतर जगात पहिल्यांदा कोंबडी आली आणि नंतर अंड असा दावा या संशोधकांनी केलाय. अंड्याच्या कवचामध्ये ओव्हुक्लिडिन नावाचं प्रोटीन आढळतं. या प्रथिनांशिवाय अंडी तयार होणं अशक्य आहे. हे प्रथिन फक्त कोंबडीच्या गर्भाशयातच बनतं. म्हणून जगात पहिली कोंबडी आली, तिच्या गर्भाशयात ओव्हुक्लिडिन तयार झालं, त्यानंतर हे प्रथिन अंड्याच्या कवचापर्यंत पोहोचलं असं या संशोधकांचं म्हणणं आहे. पोल्ट्री चालकांना मात्र कोण आधी कोण नंतर यापेक्षा आपल्यासाठी दोन्ही महत्वाचे असल्याचं वाटतंय. बऱ्याच वर्षापासून धंदा करतो, कोंबड्या पण विकतो अंडे पण विकतो, पण आम्हालाच माहित नाही की हे कोंबडी आधी का अंडा आधी. या संशोधनामुळे कोंबडी आणि अंड्याचा वाद मिटेलही. मात्र आता या जगात कोंबडी आधी कशी आली याचंही उत्तर शोधावं लागेल. ब्युरो रिपोर्ट, झी 24 तास. मराठ्यांची तळपती तलवार म्हणजे झी 24 तास.